डीडीएस बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर। कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर, स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी। आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ। संपर्क 8879 18 18 27। सध्या पेट्रोल आणि डिझेलचे दर हे गगनाला भिडलेत, त्यामुळे बहुतांशी लोक हे इलेक्ट्रिक बाईकला आपली पसंती दर्शवतात। बाजारात हीच इलेक्ट्रिक बाईक ही 1 ते 1.25 लाखांच्या घरात मिळते। पण हीच इलेक्ट्रिक बाईक सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी असेल तर? हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, कारण हा कारनामा केलाय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 2 युवकांनी। कणकवली येथे राहणाऱ्या 2 युवकांनी दुचाकीचे टाकाऊ पार्ट एकत्र करत मात्र 35,000 रुपयात ही दुचाकी तयार केली आहे। कणकवली येथील तुषार पवार आणि वैभव राणे या 2 युवकांनी सामान्यांना परवडेल अशी दुचाकी तयार करण्याचं स्वप्न उराशी बाळगून ही दुचाकी तयार केली आहे। भंगारात टाकलेले दुचाकींचे पार्ट व बाजारात काही नवीन वस्तू खरेदी करून अवघ्या 2 महिन्यांच्या कालावधीत ही दुचाकी तयार करण्यात आली आहे। ही दुचाकी एकदा चार्ज केली की 3 तासात तब्बल 50 ते 55 किलोमीटर पर्यंत धावू शकते। आणि असं करता करता 1-2 वर्ष गेली। त्याच्यानंतर आम्ही दोघं जण एकत्र बसलो होतो, त्यावेळी आम्ही विचार करत होतो की आपल्याला काय करता येईल गाडीसाठी। मग पेट्रोलचा विचार करता पेट्रोल खूप महाग झाले होते आणि आता इलेक्ट्रिकचा सगळा जमाना आला। इलेक्ट्रिकमध्ये काय की 1-1.25 लाख अशी किंमत आहे गाड्यांची, तर आपल्याला सामान्य म्हणजे खिशाला परवडेल असं आपण काहीतरी केलं पाहिजे याचा विचार करायला लागलो। त्याच्यानंतर मी ठरवलं की आपण लोकल म्हणजे स्क्रॅपमध्ये वगैरे बघून मग त्यामध्ये काय करता येईल याचा विचार केला। मग स्क्रॅपमध्ये आपण बॉडी वगैरे सगळं घेतलं, थोडे पार्ट घेतले आणि जे मोटर आहे किंवा बॅटरी आहे किंवा हेडलाईटला जे लागणारं सामान आहे ते आपण फक्त नवीन घेतलंय। बाकी अदर सगळं आहे ते आपले लोकल म्हणजे स्क्रॅपवाले त्याच्याकडूनच घेतलंय। आणि आता त्या गाडीला बनवण्यासाठी फक्त खर्च आपल्याला 35,000 फक्त खर्च आलाय। काहीही म्हणा, आपल्या सिंधुदुर्गात टॅलेंट कुटकुटके भरलंय एवढं मात्र नक्की। सीताराज परब, कोकणशाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।